हे बघ, वय वाढलं की प्रत्येकाच्या मनात हे रिटायरमेंटचे विचार तर नक्कीच येतात. या बाबतीत माझ्या स्वतःसाठी मी काही नियम ठेवलेत. 15-20 मिनिटं सलग तत्कार करता येणं, 30-40 तरी चक्रा आपल्याला व्यवस्थित घेता येणं, स्टॅमिना पूर्ण, आणि आपण रंगमंचावर उभं राहिल्यानंतर प्रेक्षकांना बघितलं जावं इतकं सुसह्य दिसणं, की आपण जे काम निवडलंय त्या कामाच्या आधीमध्ये विचारांचे अडथळे येत असतील तर ते बाजूला केले गेलेच पाहिजे. नमस्कार, मी शांभवी दांडेकर. डान्स आफ्टर 40 या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपल्याकडे ज्या कलाकार आलेल्या आहेत त्यांना एक परफॉर्मर म्हणून, गुरु म्हणून आणि कोरिओग्राफर म्हणून संपूर्ण कथक विश्वामध्ये मान्यता मिळालेली आहे. इनफॅक्ट मी असं म्हणेन की संपूर्ण कथक विश्व त्यांच्याकडे आज एक फिटनेस आयकन म्हणूनही बघतं, कारण वयाच्या 70त सुद्धा आज ज्या एनर्जीनी आणि ज्या जोशानी त्या परफॉर्म करतात त्यांनी तरुणांनाही लाज वाटेल. आणि मला अतिशय अभिमान वाटतो की ह्या कलाकार फक्त माझ्या गुरूच नाहीत तर माझी आई सुद्धा आहे. पंडिता मनीषाताई साठे, कथक नृत्यांगना, गुरु आणि संरचनाकार. आई, आज डान्स आफ्टर 40 या पॉडकास्टमध्ये मी तुझं मनापासून स्वागत करते. थँक्यू सो मच शांभवी. आपण गेली 4 वर्ष ह्याच्याबद्दल घरी चर्चा करतोय. हो. आणि मी तुला सारखं म्हणतेय की हा विषय खूप महत्वाचा आहे, मला ह्याच्यावर काहीतरी करायचंय. हो हो. आणि मला असं वाटतं की जेव्हा एखादा कलाकार 30मध्ये असतो तेव्हा तो इतका प्राईमला असतो हो की तोपर्यंत वाढत्या वयाचे धोके हो. त्यांना त्या काळात जाणवायला लागलेलेच नसतात. खरंय. पण एकदा 40शीचा उंबरठा पार केला की मग मात्र दर 5-10 वर्षाला काही ना काही बदल होत जातात. एनर्जी ड्रास्टिकली कमी होत जाते, किंवा असं होत असलं पाहिजे असा एक समज आहे. मी असं का म्हणतेय हे तुला माहितीच आहे, कारण की आमचा सगळ्यांचा विश्वास आहे की एज इज नॉट टचिंग यू. टचवूड. तर पहिला मला प्रश्न आई तुला असा विचारायचा आहे की जेव्हा आपण वाढत्या वयामध्ये परफॉर्मन्सेस किंवा नृत्य प्रस्तुती आणि वाढत्या वयामध्ये कलाकार म्हणून आपलं करिअर परसू करणं ह्याच्याबद्दल बोलतोय, तर तुझ्या वयाच्या 40, 50, 60 आणि आता 70 ह्या टप्प्यांवरती तुला काय वाटत होतं परफॉर्मर म्हणून? काय काय वेगवेगळं जाणवलं तुला त्या काळामध्ये? हो, खूप छान प्रश्न आहे शांभवी. खूप मागे वळून स्वतःकडे बघण्याचा हा प्रश्न आहे. मला असं वाटतं की मी जेव्हा 30-40 या कालखंडामध्ये होते तेव्हा मला आत्तापेक्षा खूप कमी स्टॅमिना होता. म्हणजे मलाच माहिती नाहीये, पण जेव्हा मी स्वतःकडे बघती आत्ता तुला उत्तर देण्यासाठी, खरं तर रियाज खूप जोरदार चालू होता. कदाचित घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या आणि परफॉर्मन्सेस याचा कुठेतरी बॅलन्स करण्याच्या नादामध्ये मला असं वाटायचं की मला जो स्टॅमिना आहे तो मी संपूर्ण माझ्या प्रस्तुतीभर कसा पुरवू, असा मला एक कुठेतरी ॲट द बॅक ऑफ माय माइंड माझा हा विचार चालू असायचा. आणि आता मागे वळून बघताना निश्चितच असं जाणवतं की माझ्या 50शी नंतर मला जसा स्टॅमिना पाहिजे, मला जशी प्रस्तुती करायची आहे तसं मी करू शकते. ते देवाच्या दयेने आत्तापर्यंत. म्हणजे हे रिव्हर्स एजिंगचं एक अप्रतिम उदाहरण झालं. काही म्हणा तुम्ही, पण खरंच ही फॅक्ट आहे की आधी खरंच 50शी पर्यंत मला स्टॅमिनाची कुठेतरी चिंता असायची. खरं तर अगदी रिलिजियसली रियाज करत होते, रिलिजियसली प्रॅक्टिस करत होते, म्युझिशियन्स तेव्हा यायचे घरी, पण तरी सुद्धा कुठेतरी भीती वाटायची. पण 50शी नंतर ती कधीच नाही वाटली. पण मग आता हाच धागा पकडून एक लगेच प्रश्न विचारते की
त्या काळामध्ये जेव्हा तुला कुठेतरी परफॉर्मन्सच्या मध्ये असं वाटत असेल की आता शेवटपर्यंत स्टॅमिना पुरतोय की नाही, विशेषतः ताल पक्षामध्ये, हो. म्हणजे आपल्याला माहितीये की कथकमध्ये सगळ्यात चॅलेंजिंग सेगमेंट हा ताल हाच असतो. आणि तिथे कुठेतरी मध्ये आपल्याला असं वाटतं की आता एक 30 सेकंद जर गॅप मिळाली तर मी पुढचा उरलेला परफॉर्मन्स हा अजून जास्ती चोख करू शकीन. तर त्यावेळेला हे तू कसं मॅनेज करत होतीस, म्हणजे तुझे टूल्स काय होते ह्या तऱ्हेच्या बरोबर भीतीवर ओव्हरकम करायचे? बरोबर. मला असं वाटतं सगळ्यात पहिले म्हणजे विल पॉवर, की हो मला करायचंच आहे हे. म्हणजे तबला आर्टिस्टनी मध्ये घुसून वाजवलं काय किंवा न वाजवलं काय, मला हे करता यायलाच पाहिजे, ही पहिली जिद्द. मग विल पॉवर, की मला तेव्हा आठवतं मला इथे पोटात दुखायचं लेफ्ट साईडला. साधारण एक पाऊण तासभर जोरकस डान्स झाला की टुवर्ड्स तालाचा एंड जेव्हा आपण जातो, की जेव्हा एखादं फुटवर्क मांडतो किंवा मग चक्करचे बोल असतात, तेव्हा माझ्या इथे डावीकडे दुखायला लागायचं. आणि मग मला असं, तुला माहिती आपल्या घरातले लोक कसे क्रिटिक होते ते, राजस आणि आई सांगायचे की तू इथे धरूनच अनाउन्समेंट करत होतीस. लोकांना ते कळायचं नाही पण ते त्या दोघांना बरोबर कळायचं, कारण मला तिथे दुखत असायचंच. पण जिद्दीच्या जोरावर ते सगळं निभावायचं आणि ते निभलं गेलं, हेही महत्वाचं आहे. पण जिद्द आणि विल पॉवर हेच त्याच्या मागे असेल. आणि राजस आणि आई सतत सांगायचे की तू पहिल्यांदा आल्या आल्या सगळी तुझी एनर्जी लावून टाकतेस. हे साधारण 30 मधलं मी सांगते तुला. आणि जे खरंच होतं, गोपीजींचा इतका डान्स पाहिल्यामुळे अशी कधी एनर्जी पुरवून लावायची असते, थोडी पुरवून ठेवायची असते, आहिस्ते आहिस्ते तिला आपल्यामध्ये सामावून घ्यायचं असतं, अशा काही गोष्टी माहिती नव्हत्या. पण त्या या दोघांच्यामुळे कळल्या. म्हणजे ते दोघं परफॉर्मर नव्हते पण त्यांना माझं कसं भलं होईल याची चिंता असल्यामुळे ते असं सांगत असत. आणि मग पुढे कदाचित ते आत्मसात झालं असलं पाहिजे. म्हणजे आल्या आल्याच जोरकस करून टाकायचं आणि मग नंतर धाप लागली, बरं त्यांना माईकवर आल्यानंतर श्वासोच्छवास चढलेला पण किंवा माईक मधून ऐकू आलेला पण चालायचा नाही. बरोबर. मग त्याच्यासाठी दमसासचे एक्सरसाइजेस करायचे, कुठे श्वास आतच ठेवायचा आणि कुठे श्वास तो बाहेर टाकायचा, किंवा मधल्या आपल्या कॉम्पोजिशन मधल्या अर्ध्या मात्रेच्या दममध्ये तो कसा नकळत घ्यायचा, या सगळ्या गोष्टी अशा आपल्या आपल्या उलगडत गेल्या म्हण, किंवा त्या जाणीवपूर्वक अभ्यास करून उलगडल्या. वा वा. म्हणजे आता ह्या उत्तरातनं सगळ्यांना पटकन पढंतचे इनपुट्स पण मिळालेत की ताल करत असताना आपण जेव्हा मध्येच पढंतला येतो तेव्हा ती पढंत प्रभावी व्हावी आणि तेव्हा आपण जे दमलोय ते कळू नये यासाठी काय टेक्निक वापरायचं. खरंय खरंय. खूपच छान. पण आता मला गोपीजींचा उल्लेख निघालाच तर त्यामुळे मला एक प्रश्न पडलाय की तू जेव्हा गोपीजींकडे शिकायला लागलीस तेव्हा ते अगदी त्यांच्या प्राईम मध्ये होते. 35-40च्या मध्ये त्यांचं वय असेल आणि पुढच्या एक 15 वर्षामध्ये म्हणजे त्यांनी 50 गाठली होती. तेव्हा मला स्वतःला आठवतंय की मी 18-19 वर्षाची असताना पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाई महोत्सवामध्ये गोपीजींना सोलो करायला बोलवलं होतं. पण तेव्हा त्यांना अस्थमाचा इतका त्रास होत होता की दर 15-20 मिनिटांनी विंग मध्ये जाऊन त्यांना पफ घ्यायला लागत होता. आणि मग पफ घेऊन झाल्यावर ते स्टेजवर येऊन परत एवढाच धमाकेदार त्यांचं चालू होत होतं. हे मला आठवतंय. तर अगदी प्राईम मधले गोपीजी जे महिन्याला 15-20 परफॉर्मन्सेस करत होते आणि तिथनं मग शेवटच्या त्यांच्या काळातले परफॉर्मन्सेस हे तुला इतकं जवळनं पाहायला मिळालं. त्याच्यातनं तुझा इनपुट म्हणजे तुला टेक अवे काय होता त्यावेळेला, किंवा म्हणजे त्यावेळेला त्याच्यावरती तितका जाणीवपूर्वक विचार केला जात होता का? अजिबात नाही. कारण गोपीजींचं ही प्रस्तुती पाहताना फक्त स्वतःला हरवायचं आणि त्यांच्याकडे बघायचं ते काय करतायत, कसं त्यांची एक एक प्रस्तुती, ताल असो अभिनय असो, ते गतभाव सुद्धा इतके प्रभावीपणे मांडायचे की आपण म्हणतो चेहऱ्यावरचं एक सूक्ष्म अवयव सुद्धा तो अभिनय व्यक्त करत असायचा. मग अशा वेळेला ह्याच्यातून आपण काय शिकायचंय वगैरे हे कुठलं डोक्यात यायला. आम्ही सगळे स्वतःला विसरून भान हरपून त्यांच्याकडे बघत असायचो. हे कायमच.
तू म्हणालीस तसं त्यांच्या प्राईम प्रेझेंटेशनमध्ये, प्राईम वयामध्ये आणि नंतर मला असं वाटतं त्यांच्या अस्थम्यामुळे थोडंसं त्यांच्यावर रेस्ट्रिक्शन आलं होतं, की जसं विंगमध्ये जाऊन परत त्यांना पफ घ्यायला लागत असे. पण तरी सुद्धा कधीही त्यांनी त्याचा बाऊ केला नाही. ही एक इतकी महत्वाची गोष्ट मला शिकायला मागे वळून बघताना वाटते की मी नक्की शिकली असेल. कारण की सगळं तर दमसासवर अवलंबून आहे आणि त्याचाच जर आपल्याला त्रास असेल तर त्याला ओव्हरकम करायला त्यांना किती कष्ट पडत असतील. पण कधीही असं वाटलं नाही की हे काय आपण बघतोय, असं कधी त्या कलाकाराचं झालं नाही. त्यांनी शेवटपर्यंत स्वतःला सतत सिद्ध करत ठेवलं आणि त्यामुळे माझ्या डोळ्यासमोर उत्तम नृत्य सादरीकरणारे गोपीजीच आहेत. अर्थात याच्यामध्ये हाही एक भाग गृहीत असणार आहे की असा कलाकार हा अतिशय स्मार्टली आपल्या प्रस्तुतीची योजना करत असतो. तर त्याच्याकडे आपण थोड्या वेळाने वळूच या की यातलं टेक्निक काय आहे कलाकार म्हणून. पण आता आपण गुरूंच्या बद्दल बोलतोच आहोत, तर आपण ओघानी शिष्यांच्या बद्दलही बोलूया की आपण आपले गुरु आणि त्यांचे गुरु ह्या दोन पिढ्या तर बघतच असतो. प्रत्यक्ष जरी बघितलं नाही तरी गुरूंच्याकडून आपल्याला त्यांच्या गुरूंबद्दल माहिती मिळतच असते. आणि मग आपण आपले शिष्यही बघत असतो. म्हणजे आता तू मलाही पाहतेस आणि माझ्या शिष्यांना, त्यांच्या शिष्यांना, अशा पिढ्या तुझ्या डोळ्यासमोर आहेत. तर आता बदलत्या काळामध्ये एका सर्टन वयाच्या माइलस्टोन वरती आल्यावर आपल्याला अमुक अमुक गोष्टी व्हायलाच पाहिजेत असा काहीतरी माइंडसेट डेव्हलप होतोय, असं तुला वाटतंय? सरसकट असं नाही म्हणता येणार, पण काही काही बाबतीत हो असं म्हणता येईल. कारण सध्या थोड्या इंजुरीज जास्ती होत आहेत. नंतर मेनोपॉजचे प्रॉब्लेम्स जास्ती वाढलेत, पिरियड्सचे प्रॉब्लेम्स जास्ती वाढलेत. ह्या सगळ्या मुली त्याला जेव्हा तोंड देतात आणि ते प्रॉब्लेम्स जेव्हा माझ्याकडे येतात तेव्हा मला असं वाटतं की अरे आपल्याला तर हे काहीच नाही झालं. आणि पहिल्यांदा मी काय करायची की चल काही होत नाही, उगीच नाटक करू नकोस असं म्हणून सगळ्यांना दामटून मला पाहिजे तसं करायला लावायची. मग काही दिवसांनी मला असं जाणवलं की नाही, त्यांना जे होतंय त्यात काहीतरी तथ्य असलं पाहिजे. मग त्यांचे डॉक्टर्स काय म्हणतात वगैरे असं त्यांच्याकडनं जेव्हा मला समजलं तेव्हा मी थोडं स्वतःला काय म्हणूया काम डाऊन केलं की त्यांना स्वतः इतकं काय म्हणूया फोर्सफुली त्यांच्या दुखण्यावर आपण काही कॉमेंट नाही करता कामा, असं मी स्वतःला शिकवलं. म्हणजे त्यांची दुखणी सिरियसली घ्यायला तू सुरुवात केलीस? थोडीफार हो, थोडीफारच मी म्हणते, अजूनही मला नाही पटत. मला असं वाटतं या सगळ्यावर ओव्हरकम होता येतं, आपण सगळ्याला मागे टाकू शकतो. पण परत तेच तुमची विलपावर पाहिजे की हे आपल्याला होतंय असं आपल्याला डॉक्टरनी सांगितलं. आता मी म्हणते की मी नाही सांगितलं, डॉक्टरनी सांगितलंय, त्याच्यासाठी तुमचं काय औषध पाणी चालू आहे, ठीक आहे. मग आता कशाला त्याचा बाऊ करायचा? इट्स ओके, ते होणारच आहे ना. ते औषधाने ग्रॅज्युअली बरं होईल. त्याच्याही पेक्षा तुम्ही जर तुमची ऍक्टिव्हिटी चालू ठेवली तर ते जे तुम्ही स्वतःला एक शिकवाल की हो हे बरं होणार आहे, पण माझ्या ऍक्टिव्हिटीवर त्याचा काही परिणाम होता कामा नये, असं जर का तुम्ही स्वतःला शिकवलं तर मला वाटतं की ह्या मुलींचे प्रॉब्लेम्स खूप कमी होतील. पण मला असं वाटतं की हे सगळ्यात कडू औषध आहे. कारण डॉक्टरनी दिलेलं औषध घेणं सोपं आहे, पण आपणच आपला असा मनाच्या उर्मीतनं किंवा मनाची ताकद बाहेर काढून इलाज करणं हे खरंच खूप अवघड आहे. पण तुझ्या आत्ताच्या बोलण्यातनं मला वाटतं की हा एक टेकअवे आम्हाला नक्की मिळालाय की तुमचं शरीर बरं होण्यासाठी जरी डॉक्टर असला तरी तुम्ही स्वतःच आपल्या मनातनं बरं होण्यासाठी स्वतःला मदत केलीच पाहिजे. निश्चितपणे. आई, ओघाओघाने आता आपण इंजुरीज पर्यंत येऊन पोचलेलोच आहोत आणि आपल्याला माहितीये की तरुण वयाच्या प्रोफेशनल डान्सर्समध्ये एस्पेशली गुडघ्याची इंजुरी आणि लोअर बॅक इंजुरी ह्याचं प्रमाण प्रचंड आहे आज. आणि 30-35 मध्येच ह्या इंजुरीजची सुरुवात होते आणि मग पुढे अख्खं करिअर डोळ्यासमोर असताना एक तो मनावरतीही भार बनतो की आता आपण तितकं करू शकू का नाही असं. बरोबर. तर पण मला एक नेहमी प्रश्न पडतो
की तुमच्या पिढीमध्ये हो इंजुरीजचं प्रमाण नगण्य होतं असं म्हणायला हरकत नाही. खरंय. गुडघे धरून कोणी डान्सर बसलेत असं मला तरी माझ्या लहानपणी कधीही पाहिल्याचं आठवत नाही. हो. आणि आज ही अवस्था आहे. हो. ह्याचं अनालिसिस कसं करतेस तू? खरं आणि स्पष्ट अगदी बोलणार आहे. अगदी संपूर्ण. कारण काय आहे की पहिली गोष्ट एन्व्हायरमेंट, हा सगळं आजूबाजूचं बदलतं वातावरण हे आपण पहिलं गृहीत धरूया. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांना पहिली एक मला सूट ती माझ्याकडनं देऊ देत की हो की सगळं निकृष्ट आहार, बाहेर खाणं पिणं, सगळं पोल्युशन आजूबाजूचं ह्याचा कुठेतरी शरीरावर नक्की परिणाम होतो हे गृहीत धरून सुद्धा मला असं वाटतं की आपली वर्तणूक, आपला आहार विहार हा आपल्याला नेहमी सांगत असतो की हे योग्य आहे आणि हे अयोग्य आहे. पण आपण ते मानतो का हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि हल्लीचे लोक ते मानत नाही. दामटून स्वतःला जे पाहिजे तेच करायचं, मग तेव्हा स्वतःचा विचार करायचा नाही की हा म्हणजे एखादं उदाहरण देऊन सांग ना, म्हणजे पटकन कल्पना येईल. हे बघ, समजा की कोणीतरी रियाज वेडी आहे मुलगी, तिला 1-2 तास झाल्यावर कुठेतरी पायातून कळलेलं असतं की माझे पाय दमलेत आत्ता, कुठेतरी मला अनइझी फील येतोय, शोल्डर्स मध्ये म्हण, पायात गुडघ्यांमध्ये म्हण, पण तेव्हा नाहीच थांबायचं. कुठल्या तरी प्रेशरनी का होईना पण ते दामटायचा तो रियाज, आणि मग त्याचे आफ्टर इफेक्ट्स द्यायला लागतात. आपलं शरीर आपल्याला सांगतं, ते मनाने ऐकलं आणि बुद्धीनी जर का त्याप्रमाणे वागलं तर इंजुरीज होणार नाही. वा. हे बघ, आता आम्ही पण रियाजाला जेव्हा सुरुवात केली तर तेव्हा गोपीजींनी कधीच आम्हाला असं थांबवलं नाही की आता 2.5 तास झाले आता बास करा. पण आत्ताचा रियाज आणि आमच्या वेळेचा रियाज याच्यामध्ये पायाचं जे स्टॉम्पिंग असतं, पायाचा जमिनीवर होणारा आघात जो असतो त्याच्यामध्ये खूप फरक होता. खूप फरक होता. ओव्हर द इयर्स, म्हणजे मला वाटतं की माझ्या 40शी पासून मी बघतेय आजूबाजूचं वातावरण, स्टॉम्पिंगची पद्धतच बदलली आहे. जास्ती हार्ड स्टॉम्पिंग झालंय जे गुडघ्यातून होतं. पूर्वीच्या लोकांनी अनालिसिस करून सांगितलं नाही, पण पूर्वीचं पाय घोट्याच्या खाली मारले जायचे, एवढंच वजन त्या आघातांना होतं. आता गुडघ्यातून स्ट्रेंथ लावायला लागते तो प्रॉपर आवाज आणि तो आघात पॉवरफुल होण्यासाठी. इथे भयंकर मोठी चूक, इथे प्रॉब्लेम आहे. इथे प्रॉब्लेम आहे. आणि तू म्हणतेस तसं की आम्ही मनात नसताना का होईना पण आमच्या आई वडिलांचं ऐकलं आहाराविषयी. तू विचारलंस आता. हो. हल्लीच्या मुली नाही ऐकत. मला असं कोणीतरी खूप गंभीर चेहऱ्याने विचारायला येतं की ताई काय करू, मला अमुक अमुक होतंय. कोणाला आयर्न डेफिशियन्सी, कोणाला पोटॅशियम डेफिशियन्सी. म्हटलं अरे एवढ्या लहान वयात काय तुम्हाला झाल्या आहेत अशा डेफिशियन्सीज व्हायला. आई काय देते ते मुकाटपणे खा. आपल्या आईला सगळं कळतं. आणि आपल्याला महाराष्ट्रामध्ये इतका तो चौरस आहार खरंच निर्माण केलेला आहे सगळ्या आपल्या गुणीजनांनी, तर त्याचे सडरस तुमच्या पोटात गेले तर हे गोष्टी नाही होणार. म्हणजे थोडक्यात की माइंडफुल इटिंग पाहिजे. कारण की आज आता आपण बघतो थॉटफुल सुद्धा शांभर, नॉट ओनली माइंडफुल, थॉटफुल ऑल्सो. You have to think what you are eating. What you are eating and how it is going to help your body. Exactly. Or make harm to the body. Exactly. मी एवढ्यासाठी म्हणतेय की आज खूप वेगवेगळ्या ठिकाणहून मुली कथकची जी प्राईम सेंटर्स आहेत, पुणे म्हणा, मुंबई म्हणा, दिल्ली म्हणा, या ठिकाणी जाऊन 6-6, 8-8 वर्ष राहून कथकचं शिक्षण घेतात. हॉस्टेलमध्ये राहतात, स्वतः फूड मॅनेज करतात, सगळं झालं त्याच्यामध्ये. पण मला असं वाटतं की आज आपल्याला एवढं ज्ञान आहे आपल्या आजूबाजूला चौरस आहाराविषयी, किंवा आता तुम्ही जर का अंग मेहनतीचं काम करता तर तुमच्या आहारामध्ये प्रोटीन किती पाहिजे, किंवा तुम्ही व्हेजिटेरियन आहात तर व्हेजिटेरियन सोर्सेस काय आहेत प्रोटीनचे, हे सगळं ज्ञान आपल्या आजूबाजूला आहे. आणि तरी देखील जर आपण रियाजानंतर वडापाव खाऊन झोपत असू तर त्याच्यामध्ये प्रचंड चूक आहे. गुन्हा आहे तो. गुन्हा आहे, तुमच्या शरीराचा गुन्हा करताय तुम्ही. खरंच खरंच बरोबर आहे.
आधीच्या काळामध्ये म्हणजे तुमच्या पिढीमध्ये वॉर्मिंग अप आणि कुलिंग डाऊन हो. ह्या कॉन्सेप्टच नव्हत्या जशा आज आहेत. हो, definitely. पण आज असं मानलं जातं की एका विशिष्ट प्रकारचं वॉर्मिंग अप आणि विशिष्ट प्रकारचं कुलिंग डाऊन जर आपण केलं तर आपण आपल्या शरीराला रिकव्हरीसाठीही मदत करतो हो. आणि आपण आपली लॉन्जिव्हिटी म्हणजे हो. किती काळ तुम्ही करू शकाल हे सुद्धा आपण वाढवतो. हो. पूर्वीच्या काळी कसं होतं कारण आज जे आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. बरोबर आहे. पण गोपीजींच्याकडे हे वॉर्मिंग अप म्हणून नव्हतं. गोपीजींनी आम्हाला काही एक्सरसाइजेस सांगितले होते. ते एक्सरसाइजेस करायचे आणि मग सुरू करायचं. आणि जी आमचा एक छोटासा ब्रेक असेल तिथे शवासन करायचं. बाकीचे कुलिंग डाऊन एक्सरसाइजेस माहितीच नाही. पण एक किती 5 मिनिटं तुम्ही शवासन करायचं आणि मग पुढच्या बॅचला तयार व्हायचं असं असायचं. तर तेव्हा का विचारलं नाही, हे म्हणजे काय विचारलं नाही ना, कधी गोपीजींनी त्याचं स्पष्टीकरण दिलं की अरे म्हणून सांगायचं त्या शवासनाने खूप बरं वाटायचं. हे मात्र अगदी खरं. पण वॉर्मिंग अप एक्सरसाइजेस हे वॉर्मिंग अप म्हणून आहेत हे माहितीच नसायचं. सो गुरुवर 100% विश्वास. ते सांगतील ते करायचं. केलं नाही तर ओरडा बसेल हा धाक. सो या सगळ्यातून जे घडलं ते आम्ही आहोत. ते हे आहे. वा, क्या बात आहे. एक काळ असा होता की कथक नृत्यामध्ये फक्त पुरुष नर्तकच होते आणि त्यांच्या घरातल्या स्त्रियांना नृत्य हे व्यवसाय म्हणून काय हॉबी म्हणून सुद्धा करायला परवानगी नव्हती. बरोबर. तो एक काळ होता आणि आता एक काळ आहे की अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रिया, मुली, अगदी वृद्ध स्त्रिया सुद्धा कथक नृत्याकडे वळलेल्या आहेत. कथकच नाही, सर्वच नृत्य शैलींमध्ये. आणि फक्त शास्त्रीयच असं नाही तर झुंबा म्हणा, सगळ्या. तर नृत्य हे स्त्रीचं फार आवडता कला प्रकार आहे असं आज म्हणता येईल. ज्या प्रमाणामध्ये स्त्रियांचा ओघ नृत्याकडे येतोय ते बघून. आणि त्याचबरोबर कथक नृत्यामध्ये करिअर करणाऱ्या स्त्रियांची किंवा मुलींची संख्या सुद्धा लक्षणीय आहे. खूप मोठी आहे ही संख्या, हे आपल्याला माहितीच आहे निश्चितपणे. पण आता मुद्दा असा आहे की आपल्या क्षेत्रामध्ये एक साधारण 50शीला आलेल्या कलाकारांनाही युवा कलाकारच म्हटलं जातं. हो ना. आणि तुम्हाला खरी मान्यता किंवा तुम्ही खरं स्वतःला सिद्ध करता, काही तुम्हाला मान मान्यता मिळायला लागते तोपर्यंत तुमची 50शी उलटून गेलेली असते. असंच मॅक्सिमम सगळीकडे बघायला मिळतं. आता हेच वय आहे 40 ते 50 जेव्हा स्त्रीचं शरीर हे अतोनात बदलांमधनं जात असतं. आज मेनोपॉज बद्दल आपण खूप ओपनली चर्चा करतो. पिरियड्सच्या प्रॉब्लेम्स बद्दल आपण ओपनली चर्चा करतो. आणि मला असं वाटतं की हे खूप निकोप आहे. कारण एका व्यक्तीच्या अनुभवातनं बाकीच्यांना शिकायला जर मिळत असेल तर त्याच्यासारखी चांगली गोष्ट नाही दुसरी. तर ह्या बदलांच्या काळामध्ये तुझा कसा अनुभव होता, काय काय झालं किंवा काही चॅलेंजेस आले का सर्व लेव्हल्सवरती, म्हणजे हेल्थच्या लेव्हलवरती सुद्धा, किंवा आता मेनोपॉजची एक फार मोठी खूण म्हणजे मेंटल फॉग असं आज म्हटलं जातं की अचानकच थॉट्स मधली क्लॅरिटी जाते किंवा काय. ह्यातल्या कशाचा तुला अनुभव आला किंवा कसं झालं? मग आता मी खरं तर सांगते की मी तुझी मुलगीच आहे त्यामुळे मी हे सगळं मला माहितीच आहे. पण तरी आपल्या प्रेक्षकांसाठी हे सगळं तू शेअर केलंस तर मला खूप आवडेल. काय आहे, मी 43-44 वर्षाची असताना माझी हिस्टेरेक्टमी झाली. आणि कुठलाही मला त्रास होत होता म्हणून नाही, पण माझ्या इथे दुखायचं उठबस करताना. म्हणजे मुलींसाठी पठण करायला बसले म्युझिशियन्स बरोबर की उठताना कळ यायची इथे. आणि मग नंतर असं दुखत राहायचं, ठुसठुसणं ज्याला म्हणतात तसं. तर माझी एक पॅथॉलॉजिस्ट बहीण तिने मला गायनॅककडे पाठवलं. आणि मग पाहिलं तर हे होते फायब्रॉइड्स होते. आणि ऑपरेशन करायला लागेल हे पहिल्या गायनॅकनी सांगितलं. पण ऑपरेशन तर करायचं नाही, मला भीती पहिली गोष्ट. आणि डान्सरनी शक्यतो ऑपरेशन्स अवॉइड करायची असं घरच्यांचं मत होतं. तर मी
3 गायनाकॉलॉजिस्टना दाखवलं, 3दा सोनोग्राफी केली आणि तिघांनी तेच सांगितलं. म्हणताना माझं ऑपरेशन झालं, हिस्टेरेक्टमी झालं. त्याच्यानंतर देवाच्या कृपेने मला जे काही मेडिकल ट्रीटमेंट दिली गेली, म्हणजे मेडिकेशन, औषधं, टॅबलेट्स, त्यांनी मला हा मेनोपॉझल प्रॉब्लेम यायचं कारणच नाही उरलं असं मला वाटतं. कारण तो हिस्टेरेक्टमी नंतर सुद्धा येतो. हो अगदी. ही एक पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये तुला माहिती आहे की कुठल्याही प्रकारचं कुणालाही पॅम्परच केलं जात नाही. कोणी कितीही आजारी असलं तरी मंडळी घरातली म्हणतात की अरे वा, आज तू चांगली फ्रेश दिसतीयस. म्हणजे त्या व्यक्तीला 2-2 ताप जरी असला तरी आजूबाजूचे लोक असं म्हणतात की अरे वा, तू आज फ्रेश दिसतीयस, चला उठा आणि कामाला लागा. पण मला वाटतं की हे चांगल्या अर्थाने आपल्या फॅमिलीतल्या सगळ्यांनीच घेतलं. मी तर खूपच आधी घेतलं. कारण की आपल्या जर का आजाराचं कौतुकच होत नसेल तर मग आजारी कशाला पडायचं असं वाटलं कुठेतरी. आणि मग छान जोरदार काम सुरू झालं. तर तू म्हणतेस तसं मला त्या टप्प्यांवर असं मानसिक वगैरे काही खूप चॅलेंजेस आले नाहीत. बाकी खूप चॅलेंजेस आले, पण परत तेच की एक मनाचा निर्धार, निग्रह आणि काही एक ठराविक ध्यास घेऊन आपण असं वागायचंय असं ठरवल्यानंतर त्याप्रमाणे वागणं. आणि मग ते करत असताना कुठलेही विचार म्हण किंवा काहीही डायव्हर्ट करणारे प्रसंग आले तरी त्यांना बाजूलाच सारायचं. म्हणजे कुठेही त्यांना डोक्यात रेंगाळूच द्यायचं नाही असं माझं तत्व होतं. आणि आजही आहेच की आपण जे काम निवडलंय त्या कामाच्या आधेमध्ये विचारांचे अडथळे येत असतील तर ते बाजूला केले गेलेच पाहिजे. आपण जसं म्हणतो आपण योग करतो, आपण ध्यानस्थ होतो, पण तेव्हा आपल्या सबंध जगभरामध्ये आपण फिरून येतो. मनाचे विचार काही 100% थांबतात असं नाही. पण जेव्हा आपण सकाळी रियाजाला उभे राहतो, आपण आता हल्लीच्या काळात तालमाला लावतो, तेव्हा आपण एकाग्र चित्त झाल्याशिवाय आपल्याला काही करताच येत नाही. आणि मग आपण जर नाही एकाग्र झालो तर सगळे हे विचार यायला लागतात. पण डान्स ही अशी गोष्ट आहे की ज्याला सगळंच अवधान ठेवायला लागतं. सर्वप्रथम आपल्या प्रस्तुतीचं हस्तपद संचालन, चेहऱ्यावरचे हावभाव, पदाघात आणि संपूर्ण त्या अवकाशामधला आपला वावर, हे जेव्हा आपल्याला एका वेळी करायला लागतं तेव्हा इतर विचारांना आपण थारा देऊच शकत नाही. सो मला 100% असा विश्वास आहे की तुम्ही जर का स्वतःकडे बघताना एका ठराविक विचारसरणीने अभ्यास करत असाल तर तो तुमचा अभ्यास निश्चितपणे पूर्णतेला जातो. वा वा. आजचं सगळ्यात पॉप्युलर कोट असं आहे की डान्सर्स आर ॲथलीट्स. नर्तक हे एक प्रकारचे खेळाडूच आहेत. आणि त्यामुळे मग ॲथलीट्सशी जर आम्ही स्वतःला कम्पेअर केलं डान्सर्सनी तर मग काही काही गोष्टी महत्वाच्या बनतात. आणि त्यातली एक महत्वाची गोष्ट म्हणजे रिकव्हरीसाठी लागणारा वेळ. तर हा प्रश्न मला तुला दोन्ही प्रकारे विचारायचा आहे की जसं जसं तुझं वय वाढत गेलं तसं नॅचरली आता कार्यक्रम झाला समजा आज, तर त्याच्यानंतर किती वेळात तुझी बॉडी रिकव्हर होईल ह्याला लागणारा वेळ हा वाढतच जातो. तर ते तुला कसं जाणवलं आणि ते तू सिरियसली घेतेस का, हा एक प्रश्न आहे. आणि त्याचा उपप्रश्न असा आहे की एस्पेशली आपले परफॉर्मन्स सीझन जेव्हा चालू असतात तेव्हा खूप बॅक टू बॅक प्रोग्राम्स असतात. तर आपली अपेक्षा अशी असते की जरी आज संध्याकाळी कार्यक्रम झाला तरी उद्या सकाळच्या रियाजाला आपल्या शिष्यांनी आलंच पाहिजे. आणि तो जो आपला एक हे आहे, रुटीन आहे आपलं, तर ते अजिबात मोडता कामा नये. तर विद्यार्थ्यांना रिकव्हरीसाठी तू कसा वेळ देतेस? अवघड प्रश्न विचारलायस शांभवी तू. माझ्या 60 नंतर 65 नंतर मी स्वतःला रिकव्हर व्हायला वेळ घेते. ते सुद्धा मला लागतो म्हणून नाही, पण सगळ्या विद्यार्थिनी आणि तुम्ही दोघी जणी मला सांगता की आता दुसऱ्या दिवशी विश्रांती घे, जरा काही करू नको, क्लासला येऊ नको, रियाजाला खाली येऊ नको. म्हणजे मी रियाज खाली नाही जाऊन केला आणि मुलींचा जरी घेतला तरी तुम्ही म्हणता की नाही, काहीच नाही करायचं, आज पूर्ण विश्रांती घ्यायची.
मी ह्याचा हा प्रश्न अजून जास्ती पिन पॉइंटेड करते सांग. की 2 तासाच्या कार्यक्रमानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तू उठतेस हो. तेव्हा अंगामध्ये सोअरनेस किंवा कुठले विशिष्ट मसल्स दुखत असणं हा. किंवा थोडीशी मान अवघडल्यासारखं हा. वाटणं, डोळे जड झाल्यासारखं वाटणं, ह्याच्यातलं काही होतं का? हे मला 1 दिवसांनी पुढे होतं. म्हणजे मी जर का आज प्रोग्राम हा रात्रीचा झाला असेल तर मला परवाला जरासे पाय दुखतात, बाकी काही नाही होत. आणि मग त्याच्यावरचं तुझं काय आहेत उपाय का जस्ट आपलं नाही, मी नॅचरली म्हणते की आता परवा झाला ना प्रोग्राम, आज आता माझे जरा दुखणार आहेत पाय बुवा, इट्स ओके, दुखतील आणि थांबतील? दुखतील आणि थांब. फारच छान. आणि जर का अगदी खूपच दुखले तर मग कॉम्बिफ्लॅम सारखी एखादी गोळी घ्यायची, कारण लगेच जर काम असेल तर मग एखादं पेन किलर घ्यायचं. पण दुखणार आहेत हे तर मला एवढे वर्षांचं माहितीच आहे की बरोबर. परवाचा प्रोग्राम झाला तर मला आज दुखणार आहेत तर दुखणार आहेत, इट्स दुखणार ओके आहेत. असं. म्हणजे ऍज लॉंग एज ती रिकव्हरी नॅचरली काही काळामध्ये होतीये, हो. तर याचा अर्थ की आपलं सगळं नीट चाललेलं आहे. हो. पण मुलींच्या बाबतीत तू जे विचारलंस ना, तर मला जर का कोणी मुली असं म्हणाल्या की ताई कालचा प्रोग्रामनी इतकं दमायला झालंय, तर मला नाही वाटत मी तिचं कौतुक करीन आणि म्हणेन की नको येऊ मग आज रियाजाला वगैरे, असं काही नाही. कारण आम्हाला नाही कोणी म्हणलं, मला अजून तुम्ही म्हणता ते आवडत नाही, मग आता मी कसं काय म्हणणार मुलींना? तर त्यांनीच त्यांची स्ट्रेंथ वाढणार आहे असं मला वाटतं. हे खरं आहे आणि मला हे पटतं पण आहे, कारण की जेव्हा शिष्य आपल्या हाताखाली तयार होत असतात तेव्हा त्यांना रिअल लाईफसाठी तयार करणं ही एक गुरुची जबाबदारी असते. म्हणजे आता उद्या जर का तुम्ही टूरवर आहात, हो. तर शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस तुम्हाला 3 वेगवेगळ्या शहरांमध्ये कार्यक्रम करायचे, हो. तर तुम्ही स्वतःच्या रिकव्हरीचं आणि दमण्याचं कौतुक करूच शकत नाही. पण मला तुझं कौतुक करायचंय. 1 मिनिट थांब. कारण आपण नृत्यधाराचे दौरे केले आणि असेच शुक्र, शनी, रवी 2.5 तासाचे 3 प्रोग्राम्स आम्ही केले. आणि मग तेव्हा मात्र माझं खूप अंग दुखायचं. तेव्हा मला शांभवीनी काही एक्सरसाइजेस सांगितले आणि इट वर्क लाईक मॅजिक. मला अजिबात अंग नाही दुखलं त्यामुळे, पण मी ते अजूनही फॉलो करते. सो थँक्स टू यू फॉर दॅट. वेल, आय ऍक्सेप्ट द थँक्स, पण इट्स नॉट मी. म्हणजे आता हे जे फिजिकल थेरपीचं टेक्निक डेव्हलप झालंय हो. त्याच्यामध्ये कुलिंग डाऊनला इतकं जास्ती महत्व एवढ्यासाठीच दिलं गेलेलं आहे, कारण की आपण जेव्हा नाचत असतो तेव्हा आपले मसल्स आखडले जातात, कारण की ते काम करत असतात. आणि त्याच्यानंतर समजा तुम्ही मसल्स रिलॅक्स करण्यासाठी स्ट्रेचेस केले नाहीत, तर ते मसल्स बिचारे आखडलेल्याच परिस्थितीमध्ये तसेच राहतात आणि मग आपल्याला दुखतं. आणि म्हणून कुलिंग डाऊनचं महत्व मला उशिरा का होईना पण कळलं. मग विद्यार्थिनींना कंपल्शन वॉर्मअप आणि कूल डाऊनचं, कारण जे तरुण वयामध्ये जेव्हा काहीही दुखत नसतं तेव्हा कोणीही विद्यार्थिनी ते सिरियसली घेण्याच्या झोनमध्ये नसतात. पण मी आजच्या आपल्या मुलाखतीनंतर मी त्यांना कंपल्शन करीन असं ऑनेस्टली सांगते, कारण मी त्यांच्यावर सोडलेलं असतं ते खरं तर. आणि मला असं वाटतं जेव्हा ज्याला त्याला फायदा होतो ना त्याचा, तेव्हा ते आपणहून करतात कंपल्शन पेक्षा सुद्धा. पण ही एक परत त्यांना इतक्या गोष्टी सारख्या सांगत असतो परत, त्याच्यात ही पण मी एक आता नक्की सांगेन. गप्पा खूपच रंगल्यात आई, पण कुठल्याही कार्यक्रमामध्ये मध्यंतरही महत्वाचं असतं. त्याप्रमाणे आता आपण एक मध्यंतर घेणार आहोत जे फारच इंटरेस्टिंग आहे. आज माझ्या काही मैत्रिणींनी तुझ्यासाठी काही गिफ्ट्स पाठवले आहेत. अरे वा. आणि त्यांचे स्वतःचे जे विमेन रन बिझनेसेस आहेत, त्यांचे एंडेव्हर्स आहेत, त्याच्यातनं या गिफ्ट्स आपल्याकडे आलेले आहेत. अरे वा. सानिका, हा अनाहत नावाचा बॉडी केअर आणि हेअर केअर ब्रँड आहे. डॉक्टर अर्चना गोगटे म्हणून माझी मैत्रीण आहे, तर तिचा हा ब्रँड आहे आणि मी स्वतः हे प्रॉडक्ट्स वापरते. अरे वा. तर तू नक्की वापर आणि तुला कसे वाटतात ते नक्की कळव. अरे वा, खूपच छान. मी नक्की वापरेन हे. त्यानंतर माझी कथकची शिष्या आहे जान्हवी कुलकर्णी, जिचा अंजोर नावाचा डिझायनर गारमेंट्स आणि क्लोदिंगचा ब्रँड आहे. तर तिने तुझ्यासाठी छान चूज करून ही सुंदर रातराणी पाठवली आहे. तिची स्पेशलिटी अशी आहे की ती वेगवेगळ्या प्रकारची फुलं हँड पेंट आणि एम्ब्रॉयडर करते. तर हे ड्रेस मटेरियल जान्हवीनी अंजोर बाय जान्हवी ह्या ब्रँडकडनं तुझ्यासाठी पाठवलं. किती सुंदर आहे.
हँड Hand पेंटेड painting. फारच Hand छान painting. फारच छान. माझी दुसरी कथकची स्टुडंट तेजल मेहेंदळे ही प्रोफेशनल पॉटर आहे आणि तिचा माटीबानी म्हणून पॉटरीचा ब्रँड आहे. हा. तर अतिशय सुंदर पीसेस बनवते ती आणि तिने खूप प्रेमाने तुझ्यासाठी हे तिने स्वतः थ्रो केलेले पीसेस बनवलेले आहेत. वा वा. आणि हे मायक्रोवेव्ह सेफ आहेत, हा. डिशवॉशर सेफ आहेत. अरे वा. रोज सुद्धा वापरू शकतेस. किती सुंदर आहे, फारच छान आहे. आणि लास्ट बट नॉट द लिस्ट, अरे बापरे. अजून एक आहे. माझी अगदी नवीन झालेल्या 2 मैत्रिणी ईशा आणि शिवानी जोशी ह्या मायलेकी आहेत आणि त्यांचा रुई नावाचा ब्रँड आहे, क्लोदिंग ब्रँड आहे. आणि ह्या अशा पॅचवर्क केलेल्या साड्या त्या बनवतात. ऍक्च्युली मी आज नेसलेली ही साडी सुद्धा त्यांनीच बनवलेली बनवलेलीच होते. फार सुंदर आहे ही साडी. तर त्यांनी खूप प्रेमाने तुझ्यासाठी ही साडी पाठवली. येस, थँक्यू. वा वा, फारच छान आहे. म्हणजे सगळ्या गिफ्ट एवढ्या इंटरेस्टिंग आहेत, तर मी आधीच तुझ्या या सगळ्या मैत्रिणींना खूप थँक्स म्हणते मनापासून. थँक्यू व्हेरी मच. आणि मला मुद्दामून हे मेन्शन करायला आवडेल की मी स्वतः एक वुमन ऑन्टरप्रनर असल्यामुळे विमेन रन बिझनेसेस आणि एंटरप्राइजेस ह्यांना सपोर्ट करणं हे मला खूप महत्वाचं वाटतं. आणि आज ह्या सगळ्या मैत्रिणींनी इतक्या छान गिफ्ट्स तुझ्यासाठी पाठवल्या, त्याच्याबद्दल मला त्यांना धन्यवाद तर द्यायचेच आहेत. पण ह्या सगळ्या ब्रँड्सच्या लिंक्स आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकूया आणि त्याच्यामुळे आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना नक्कीच खूप फायदा होईल ह्याची मला अगदी खात्री आहे. तर आता ह्या सुंदर मध्यंतरानंतर आपण आता पुढच्या गप्पांकडे वळूया. अगदी अगदी. तर मला आई तुला असं विचारायचंय की वय ही एक अपरिहार्यता आहे. वय हे वाढतच असतं आणि त्याचे परिणाम हे कलाकारावर होतच असतात. अगदी बरोबर. हे होणार आहे, म्हणजे आपलं वय वाढतंय आणि त्यामुळे आपल्या कलेवर त्याचा परिणाम होतोय किंवा आपल्या प्रस्तुतीवर त्याचा परिणाम होतोय. हे तू कसं ऍक्सेप्ट केलंस? मला वाटतं की आपण जेव्हा डोळे उघडे ठेवून आजूबाजूला बघतो, आजूबाजूचे कलाकार बघतो, त्यांची प्रस्तुती बघतो, त्यांच्यात होणारे सुद्धा जेव्हा बदल बघतो, तेव्हा आपण ते बघून बघून सुद्धा शहाणं होतो. आणि माझा कल असं शहाणं होण्याकडे भरपूर आहे. मला असं वाटतं की आपण स्वतः कधीच स्वतःला म्हातारे म्हणत नाही. म्हणजे मी अजूनही म्हणते नातवंडांशी बोलताना ना की अगं मी म्हातारी झाले की, पण माझी नातवंड अशी बघतात एकमेकांकडे. म्हणते बरं बरं, मग अजून म्हातारी झाले की. सो असं स्वतःला कोणीच म्हातारं म्हणत नाही. पण जेव्हा आपण आपल्या वयाचे कलाकार बघतो, त्यांना काय जे प्रॉब्लेम्स येतात ते आपण ॲज अ व्ह्युअर बघत असतो. त्यांनी कुठेतरी स्वतःकडे डोळे उघडे ठेवून बघायला निश्चित मदत होते. मला तरी होतेच होते. आता तू म्हणालीस तसं की ते कसं ऍक्सेप्ट करायचं, तर खरं सांगू का शांभवी, ते मुद्दामून ऍक्सेप्ट करायला नाही लागत. एकदा का तुम्हाला ते कळलं की अरे आपल्याला हे करता येणार नाहीये, तर मग काय करायचं, तो दुसरा आपल्याला प्लॅन बी तयार ठेवायला लागतो. एखादं उदाहरण? नक्की सांगते. हे बघ, समजा मी ताल प्रस्तुती करते. उठाण झाला, थाट झाला, आमद झाला, आता विलंबित लयीपासून मला मध्यकडे जायचंय. तर मी पूर्वी चांगले मोठे मोठे तिथे तत्कार मांडायची. आता मी विचार करते की मी कितपत तत्कार मांडला तर मला झेपणार आहे तिथे. माझा पॅटर्न नाही मी बदलला, मी तिथे तत्कार करतेच लय बदलताना, पण मला कितपत तत्कार केल्यावर झेपणार आहे हे मी बघते आणि मग मी मध्य लयीला जाते. सो मला असं वाटतं की हे विचार आपोआप आपला रियाज सांगत असतो. आपण स्वतःकडे क्रिटिक म्हणून बघतो तेव्हा आपलं मन सांगत असतं की हे करायची काही गरज नाहीये. किंवा माझं वैशिष्ट्य आहे की जे मला खूप हस्तकं आवडतात करायला निरनिराळी. काही काही वेळेला ती तांडव अंगाची असतात, काही काही वेळेला लास्य अंगाची असतात. अशा वेळेला जर तांडव अंगाची एका पुढे एक यायला लागली तर मला कुठेतरी स्वतःला मागे ओढायला लागतं की पुरे एवढी काय एका पुढे एक 3 कंपोजिशन्स मांडायची गरज नाही. असं कुठेतरी म्हणजे परत तेच, यू हॅव टू बी ऑनेस्ट टू युअर सोल फर्स्टली, आणि यू हॅव टू फाइंड द वे.
आणि तो मार्ग ऍक्सेप्ट करताना एक ती सकारात्मकताही लागतच असेल की 100% म्हणजे जर का हो. तुम्ही त्याचं दुःखच करत बसलात की आता मी पूर्वी तत्कारचे 10 पलटे करू शकायचे ना आता 5 पलट्यांमध्येच मला सगळा माझा विषय मांडायला लागतोय, ह्याचं दुःख करण्यापेक्षा त्याच्याकडे एक पॉझिटिव्हली बघून त्याचाच आनंद कसा घेता येईल. हो, म्हणजे मी आता जे आम्ही रियाजात जे फुटवर्क करायचो ना शांभवी, ते मी आता 60 नंतर करायला लागले. त्याच्या आधी मला कधी वाटलंच नाही की आपण ते करावं म्हणून. म्हणजे जे गोपीजींनी इंट्रोड्यूस केली वेगवेगळ्या प्रकारची फुटवर्क, ती मी 60 पर्यंत करतच नव्हते या ना त्या प्रकारे, कारण इतर खूप गोष्टी होत्या करायला. पण आता मला एकदम त्या लक्षात आल्या की अरे आपण हे केलं पाहिजे. सो परत तेच की ती सकारात्मकता. आणखीन दुसरी गोष्ट आनंद. आपल्या प्रस्तुतीचा जर आपल्याला आनंद घेता आला तर तो देता येईल. तर त्यामुळे खूप असं आता मी माझ्याच्यानी होत नाहीये, आता मी थकलीये, आता माझं येऊ आहे, आता माझं त्यों आहे, असं मला करायलाच आवडत नाही. आणि असं जर होत असेल तर रंगमंचावर येऊ नका. सफाबाद. तुम्ही आपल्या आपल्या खोलीत रियाज करा, आरशासमोर करा, स्वतःला बघा, छान म्हणा आणि विषय संपवा. जर तुम्हाला रंगमंचावर यायचं असेल तर तुम्ही जे नीट करू शकता, जे तुमचं वैशिष्ट्य म्हणून सादर करू शकता, ते तुम्ही केलं पाहिजे आणि ते नीटच केलं पाहिजे असं मला वाटतं. क्या बात आहे. मगाशी आपण मेनोपॉज बद्दल बोललो आणि आपण ह्याच्याबद्दलही बोललो की किती मोठ्या प्रमाणामध्ये आज स्त्रिया आणि मुली प्रोफेशनल डान्सर्स म्हणून ह्या क्षेत्रामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. बरोबर. तर आजही नाही म्हटलं तरी, म्हणजे आता मला असं नाही म्हणायचं की पुरुषांवर कौटुंबिक जबाबदाऱ्या नसतात, असतातच मोठ्या प्रमाणामध्ये, पण तरीही एका स्त्रीची जी कुटुंबामध्ये इन्व्हॉल्वमेंट असते ती एक वेगळ्या प्रकारची असते. आता एक असा सिनारिओ इमॅजिन करूया की आता मी माझ्या 50च्या टप्प्यावर आहे, माझ्या मुलांनाही माझी गरज आहे आणि माझे आई वडीलही आता वृद्ध होत आहेत, त्यांचीही आजारपणं सुरू झाली आहेत, सो त्यांनाही माझी गरज आहे. आणि आत्ता कुठे प्रोफेशनली मी अशा स्टेजला आलीये की मला खूप मान्यता मिळतेय, मला बोलवलं जातंय निरनिराळ्या ठिकाणी कार्यक्रम करण्यासाठी. ही एक प्रकारची रस्सीखेच आहे की मला माझ्या कौटुंबिक जबाबदाऱ्याही पार पडायच्या आहेत आणि मला कलाकार म्हणून पुढेही जायचंय. आणि तू जरी आता हे मी तुझं मान्य करते की तुला तुझ्या मानसिक बळावरती तू बऱ्याच फिजिकल गोष्टींवरती ओव्हरकम केलंस, पण तुझी ही कौटुंबिक ओढाताण मी फार जवळनं पाहिलेली आहे की आजी बापूंची आजारपणं म्हणा किंवा आमचं मुलांचं जे काही असेल ते, बाबाच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज, प्रवास तुझा खूप डान्स म्हणजे प्रोग्राम्ससाठी होणारा, हे सगळं मी जवळनं पाहिलेलं आहे. त्या काळात मी त्याच्यातनं शिकलेली सुद्धा आहे. पण त्या सगळ्यामध्ये मला काय लक्षात राहतं तर ते सगळं तू एका कर्मयोगासारखं करत होतीस. फिलॉसॉफिकल शब्दात मांडायचं तर मी त्याला कर्मयोगच म्हणेन की हे सगळं माझं कर्म आहे आणि हे सगळं मी आय एम गोइंग टू डू इट टू द बेस्ट ऑफ माय अबिलिटी आणि त्याच्यामध्ये सगळ्यांची मनं सांभाळून, सगळ्यांना तितकाच न्याय देऊन वगैरे वगैरे वगैरे. तुझं उत्तर थोडंसं प्रेडिक्टेबल आहे, म्हणजे आतापर्यंत प्रेक्षकांनाही हा अंदाज आला असेल की तू उत्तर काय देणार आहेस ह्याच्यावरती. म्हणून मी तुला उलट विचारते की ह्या सगळ्या रामरगाड्यामध्ये कधी असं वाटलं का की हे सगळं सोडून द्यावं आणि फक्त डान्स करावा? ऑनेस्ट उत्तर पाहिजे. कधीच नाही. क्या बात आहे. कधीच नाही शांभवी. म्हणजे आता तू विचारतेस म्हणून मला असं वाटतं की कधी वाटलं आपल्याला असं? नाही नाही नाही, कधीच नाही वाटलं मला, अजिबात नाही. म्हणजे तेव्हा तर आईबापू पहिल्या मजल्यावर राहायचे आणि 17 पायऱ्या चढून आईबापूंची बेल आली की मी धावत वर जायची आणि खाली यायची, तुला माहितीच आहे. आणि मला कधीच नाही असं वाटलं की बापरे आता आपल्याला आईबापूंचं करायला लागतंय, तुम्हा मुलांच्या शाळा सांभाळायला लागतायत, तुमचे डबे करायचे, तुमचे क्लासेस करायचे. मला नाही कधी असं वाटलं. माझं ते काय म्हणूया सेक्शन्स, कंपार्टमेंट्स इतकी फिक्स होती की ह्यावेळेला हे, यावेळेला हे, आधीमध्ये आलं तर ते पटकन करायचं, हातावेगळं करायचं, चला परत त्या गोष्टी करायला सुरुवात करा. मला कधीच नाही असं वाटलं की मला हे काही नाही करायचं आणि फक्त डान्स करायचा. कदाचित तसं वाटलं असतं ना शांभवी आणि मी तशी वागले असते तर कदाचित खूप मोठी डान्सर बनले असते.
आज मी तुझ्या डोक्यामध्ये हा किडा सोडला. नाही, मी आता मला पाहिजे तेच करते. आणखीन तरी सुद्धा मी पूर्ण असं काही म्हणत नाही की मला फक्त डान्स करायचंय. मला हे सगळं आवडतं, आजूबाजूचं जग, सगळ्यांबरोबर राहायला आवडतं, सगळ्यांच्या पॉझिटिव्ह वाईब्स घ्यायला आवडतात, यंग लोकांच्या बरोबर राहायला आवडतं, क्लासमध्ये असायला आवडतं. नो, आय एम एन्जॉईंग माय लाईफ. अमेझिंग, दॅट्स जस्ट अमेझिंग. मी मगाशी तुझी ओळख करून देताना फिटनेस आयकन अशी तुझी ओळख करून दिली, तसंच तू ब्युटी आयकन पण आहेसच. काय बोलता. त्यामुळे मला तुला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की तुझं ब्युटी रुटीन काय आहे, स्किन केअर रुटीन काय आहे हे. कारण आता सध्या हा एकदम असा हॉट टॉपिक असतो की तुम्ही समजा स्टेजवरती तुम्हाला एवढं हार्श लाईट्सला तोंड द्यायला लागतं किंवा तुम्हाला मेकअप करायला लागतो सारखा सारखा. तर खूप माझी खात्री आहे की आपल्या व्ह्युअर्सना अतिशय इंटरेस्ट असणार आहे ह्या उत्तरामध्ये की तुझं ब्युटी रुटीन काय आहे. व्हॉट इज युअर ब्युटी रेजिमेन? हो, पण ते माझ्यावर नाखुश होतील की काय असं माझं उत्तर आहे. कारण हो ना, कारण की मी खूप काही वेगवेगळं वापरत नाही. म्हणजे मी आता बघते माझ्या मुली घरामध्ये लोक खूप काय काय लावत असतात सारखं चेहऱ्याला आणि अंगाला वगैरे. पण एक आधी पहिले देवाचे आभार मानते की माझ्या आईला जितकं त्यांनी तू म्हणतेस तसं सगळं पॉलिश करून पाठवलं होतं त्याच्यापेक्षा 50% मला कमी करून पाठवलं. कारण माझी आई म्हणायची, काय तुम्ही ब्लश ऑन वगैरे लावता, आमचे गाल बघा, आम्हाला देवानीच ब्लश ऑन लावून पाठवलं. इतकी ती कॉन्फिडंट असायची आणि स्वतःच्याबद्दल. पण तसं काही मला म्हणायचं नाहीये. मी बाहेर जाताना वगैरे थोडं लिपस्टिक लावते, ब्लश ऑन लावते, एक लॅक्मेचा कॉम्पॅक्ट लावते, आधी मॉइश्चरायझर लावते. पण म्हणजे इतपतच आहे रुटीन. म्हणजे पूर्वी लोक स्नो वगैरे वापरायचे तर तसं मला कधीच ते आवडलं नाही वापरायला. पण मी जे जाणून बुजून वापरते ना, तर माझा काय विश्वास आहे माहितीये का, की आपण एका कंपनीचं जर प्रॉडक्ट वापरत असू ना तर तेच आपण वापरावं असं मला वाटतं. खूप वेगवेगळं ट्राय करू नये आणि स्वतःच्या स्किनशी किंवा स्वतःच्या देवानी दिलेल्या आपण बनलेल्या ह्याच्याशी बाह्योपचार करून फारसं त्याच्यावर अत्याचार बदल करून घेऊ नयेत असं मला खूप वाटतं. कारण का की ते देवानी घडवलेलं असतं आपल्याला आणि आपल्या वाढत्या वयाप्रमाणे ते तसं तसं होणार असतं. सो मी असं खूप, आज मला कोणी सांगितलं की हे वापरा की मी लगेच ते वापरते, मग हे वापरा ते, असं मला नाहीच आवडत. म्हणजे तो स्वभावही असेल, कदाचित गरज पडली नसेल असंही असेल. पण तरी सुद्धा माझा कल असे वेगवेगळे ब्युटी प्रॉडक्ट्स वापरायचे नाहीयेत. पण तरी सुद्धा तुझ्या मैत्रिणींनी ते दिलंय ते मी नक्की वापरून बघेन. कारण की एकतर ते मेकअप प्रॉडक्ट्स नाहीयेत, ते exactly. तुम्ही जो काही मेकअप करता त्याने तुमच्या स्किनवर जो एक ऍडव्हर्स इफेक्ट होत असतो त्याचा, किंवा साधा आपण सूर्यप्रकाशात जातो तर तिथेही एक एक्सपोजर होत असतं. ह्या सगळ्याचा रिव्हर्स इफेक्ट म्हणून ते प्रॉडक्ट. म्हणजे आता मला लोक असं सांगतात की आता आपण उन्हात जायचंय, जसं आपण त्या गुरुचं आता शूटिंग केलं, मग तेव्हा तू सांगितलंस की आई सनबर्न होईल, सनस्क्रीन लाव वगैरे. मग मी ऐकते, मग मी लावते, पण मला असं मनातून, कारण माहिती इग्नरन्स इज ब्लिस. आणि परत घुमून फिरून मला असं वाटतं की शेवटी तुम्ही काय खाता सगळ्यात महत्त्वाचं. मी अगदी येणारच होते. आहार विहार दिनचर्या ह्याच्याशीही संबंध आहे तुमच्या स्किनची क्वालिटी, तुमच्या केसांची क्वालिटी, ह्या सगळ्याचा. आणि परत हेरिडेटरी पण आहे, जेनेटिक आहे, जेनेटिक कसं आहे तसं तेही आहे. पण तरी माझं असं खूप सांगणं आहे, कारण मी परत म्हटलं तसं की डोळे उघडे ठेवले आपले की आपल्याला आजूबाजूच्या सगळ्या चांगल्या गोष्टी जशा दिसतात तशा वाईटही दिसतात. अगदी माझ्या माहितीत खूप माझ्या वयाच्या स्त्रिया अशा आहेत की ज्यांनी एवढं चेहऱ्याला त्रास दिलाय, सोपस्कार खूप की सॅग झालाय किंवा मग त्याचे अपाय होणारच ना, काहीतरी त्याचे दुष्परिणाम होणारच. सो सांभाळून सगळं करावं आणि थोडंसं आपण आहोत तसं स्वीकारायला तयार असावं, प्रेझेंटेबल असावं, ह्याच्यात काही शंका नाही. पण म्हणूनसाठी प्रत्येक वेळेला तुम्ही स्टेजवर जाताना जसे असतात तसं काही प्रत्येक वेळेला असायची गरज नाही. एजिंग ग्रेसफुली. आणि मला नेहमी असं वाटतं की असे तुझ्यासारखे जे लोक असतात की जे ज्यांनी आपलं वय
इतकं ग्रेसफुली ऍक्सेप्ट केलेलं असतं, तर मला नेहमी त्या लोकांच्या चेहऱ्यावर ना एक वेगळ्या प्रकारचा ग्लो दिसतो. आणि मला असं वाटतं की तो ग्लो हा आतनं आलाय, तुमचा ऍक्सेप्टन्स, आणि तुम्ही स्वतःला इतकं छान ओळखलंय की त्याच्यातनच तो ग्लो तुमच्या चेहऱ्यावरती आलेला आहे. तू म्हणालीस ना की ऍक्सेप्टन्स, तर हा ऍक्सेप्टन्स फक्त स्वतःचा नसतो बरं का, त्याला फॅमिलीतले इतर लोकही लागतात तुम्हाला टोकायला. माझी आई 60 वर्षाची झाली तेव्हा मी तिचा असा हात पाहून नाही, तेव्हा ती मला दाखवत होती की बघ कसा आता हात झालाय, असा जरा सुरकुत यायला लागले. तेव्हा मी तिला फटकन म्हटलं होतं की आई अगं तू 60 वर्षाची झालीस आता ऑब्व्हियस आहे असं होणं. पण मी 60 वर्षाची झाले आणि मी माझा हात पाहिला तेव्हा मला इतकं वाईट वाटलं की असं आपण फटकन बोलायला नको होतं आईला. खरंच म्हणजे आता ठीक आहे ना, 60 वर्षाचा हात झाला म्हणून असं नको होतं म्हणायला. पण म्हणजे मग मला माहितीये की माझं 60ला होणार आहे, 70ला कसा हात होणार आहे, अजून पुढे कसा होणार हे मला माहितीये. हाही तो ऍक्सेप्टन्स असतो की आपण कसे वागलोय, आपल्या अवतीभोवतीचे कसे वागतायत याच्यावरही ऍक्सेप्टन्स हा अवलंबून असतो. खरंय. आणि पिढी दर पिढी माइंडसेटही बदलत असतो नाही का. म्हणजे आता तू जर कधी असं म्हणलीस तर मी तुला म्हणते की आई तू इतकी सुंदर आहेस, तुझ्या हाताकडे कोणाचं लक्ष जाणार आहे. हो ग, असं प्रत्येकाचा एक वेगळा आउटलुकही असतोच. खरंय. आई आता थोडंसं आपण जरा जास्ती टेक्निकल प्रश्नांकडे जाऊया जे थेट आपल्या परफॉर्मन्सशी निगडीत असतील. तर अगदी 2-2.5 तासाच्या 3 तासाच्या परफॉर्मन्सेस पासनं सुरुवात करून की जे तू गोपीजींनी केलेले हे अनेक पाहिलेस, तू स्वतःही असे मोठ्या ड्युरेशनचे परफॉर्मन्सेस अनेक केलेले आहेत, सोलो सुद्धा. ते आज नृत्य हे अक्षरशः T20 फॉर्मॅटमध्ये सादर केलं जातंय. म्हणजे एक काळ होता जेव्हा इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन्स किंवा ह्या अशा कॉम्पिटिशन्स मध्ये 7 मिनिटं 8 मिनिटं 10 मिनिटं असं करायला लागायचं. पण आता बघता बघता प्रोफेशनल प्लॅटफॉर्म्स वरतीही 15-15 मिनिटाच्या स्लॉट्स झालेले आहेत. तर हा केवढा मोठा बदल आहे ना. तर ह्याच्याकडे तू एक सिनियर आर्टिस्ट म्हणून तू कसं बघतेस? व्हॉट इज युअर आउटलुक? हो ना, मी ह्याच्याकडे 2 प्रकारे बघू शकते. पहिला जो आहे तो पॉझिटिव्ह जो आहे तो सांगते की कलाकार खूप वाढलेत, समर्थ कलाकार सुद्धा खूप वाढलेत. मग त्यांना जर का रंगमंच द्यायचा असेल तर ऑर्गनायझरला अशा परिस्थितीत वागण्या वाचून असं वागण्या वाचून काही गत्यंतर नसतं. हा पहिला मी एक पॉझिटिव्ह त्याच्यातला विचार करते. आता दुसरा विचार आहे जो ऑब्व्हियस आहे की तिथे कुठे काही स्वतःचा कसच लागत नाही. मग ह्या तरुण पिढीला तास करण्याचा, 1.5 तास करण्याचे असे किती ऑकेजन्स असतात. अख्ख्या भारतात मिळून 10 सुद्धा मिळणार नाही तुम्हाला अख्ख्या भारतात. पण म्हणजे त्याला यू हॅव टू गो विथ द फ्लो, यू हॅव टू ग्रो विथ द सोसायटी. त्यामुळे आय डोंट नो, आय कॅन नॉट फाइंड एनिथिंग. आता आपण नृत्यवंदना करतो SNSS तर्फे, त्याच्यातही 6-6 मिनिटंच द्यायला लागतात. आता जर का 30 संस्था त्यांना आपण जर का कोरिओग्राफी करायला देणार असू तर त्या 30 संस्था, त्यांचा वेळ, मिळणारा ऑडियन्स, या सगळ्याचं गणित जेव्हा जुळवावं लागतं तेव्हा तुम्हाला काही पर्याय नसतो. तेव्हा वन हॅज टू लर्न टू प्रूव्ह युअरसेल्फ विदिन गिव्हन टाइम. आणि एका दृष्टीने पाहिलं तर म्हणजे पूर्ण डान्स कम्युनिटीच्या दृष्टीने इट्स अ गुड प्रॉब्लेम टू हॅव. हो ना, कारण की आज इतकी ती संख्या वाढते की प्रत्येकाला कमी वेळ मिळतोय असं दिसतंय. आई पुढचा जो माझा प्रश्न आहे ना, माझ्या दृष्टीने फार महत्वाचा प्रश्न आहे आणि तो रियाजाबद्दल आहे. तरुण वयात तू जो रियाज करत होतीस तो मी सुद्धा बघितलेला आहे, कारण की तुझ्या माझ्या वयात एवढं अंतर नाहीये. तर कितीतरी वर्ष मी तुझ्या बरोबर सकाळी 7:30च्या ठोक्याला रियाज केलेला आहे. आणि मग एक पुढची स्टेज, त्याच्या पुढची स्टेज, रियाज कसा बदलत गेला? माझ्या बाबतीत बोलायचं तर प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळा बदलत गेला. म्हणजे मी स्वतः जेव्हा पुण्यात आले तेव्हा माझ्या एकटीचा रियाज करत होते. मग तू यायला लागल्यावर तुझ्याबरोबर रियाज करायला लागले. मग पुण्यामधल्या युनिव्हर्सिटीज जशा वाढल्या, जसं मी गुरु पॅनलवर गेले तशा माझ्याकडे मास्टर्सच्या विद्यार्थिनी यायला लागल्या. मग मी त्यांच्याबरोबर रियाज सुरू केला. त्याच्यानंतर परफॉर्मर मुली यायला लागल्या. सो ह्या
युनिव्हर्सिटीजमध्ये करणाऱ्या परफॉर्मर आणि करिअर घेऊ इच्छिणाऱ्या, आताचा सध्याची सिनारिओ असा आहे की आता आम्ही सगळे एकत्र रियाज करतो. आता मी तुला माझं सांगते की मी का त्यांच्याबरोबर रियाज करते. त्यांना कुठेतरी माइलस्टोन दाखवण्याच्या उद्देशाने मला स्वतःचा कस आजमावता येतो. मला माझा स्टॅमिना दाखवायला लागतो, मला माझी क्लॅरिटी पायांची दाखवायला लागते, मला हस्तकं सगळी ग्रेसफुल करायला लागतात की मला पाहिल्यावर त्यांना असं नाही झालं तर त्या कसं चांगलं करतील. सो म्हणून मला असं वाटतं की मी जेव्हा मुलींबरोबर करते तेव्हा मी स्वतः ग्रो होत असते आणि मला ते अतिशय आवडतं. मुली पण तेव्हा कसून मेहनत करतात की आपल्याला असं करायचंय, आपल्याला असं करायचंय. ते मला त्यांच्या डोळ्यात दिसतं की त्यांची इच्छा आहे आता असं या लेव्हलला जायची. मग हळूहळू त्या पोचतात त्या लेव्हलला आणि त्या निमित्ते माझा रियाज होतो. रियाज आणि प्रॅक्टिस वेगळी आहे तर आपण सगळेजण जाणतोच. प्रॅक्टिस मात्र नक्की छानच होते आणि त्याला काही अशा कोणाच्या सहाय्यकांची गरज नाही पडत, कारण ते स्वतःला प्रूव्ह करायचं असतं. आपण म्हणतो तसं की 6 जणी जरी एकत्र करत असल्या तरी तो एक सोलो दिसला पाहिजे. इतकं सगळ्यांचं एकसारखं व्हायला पाहिजे, मनं जुळली पाहिजेत सगळ्यांची. आणि ही मनं जुळतात अशा रियाजातून प्रॅक्टिसकडे वळलेल्या मुलींमध्ये. तर मला वाटतं की मी त्याचा खूप आनंद घेते अगदी वयाच्या प्रत्येक टप्प्यावर. आणि आता सुद्धा, आता जरी मी अगदी रोज नियमाने रियाज नाही केला तरी माझे एक्सरसाइजच करते आणि काही ना काहीतरी खाली जाऊन करते. म्हणजे डान्स स्टुडिओमध्ये खाली जाऊन, म्हणजे ते आपल्या मजल्याच्या माझ्या खालच्याच मजल्यावर असल्यामुळे खाली जाऊन करते असं म्हणते. पण मला त्याला फार मजा येते. म्हणजे मी जर नाही सकाळी खाली गेले तर मला अगदी चैन नाही पडत आणि त्यामुळे तो थोडा तरी रियाज हा व्हायलाच पाहिजे रोज असं मी मानते. आणि मग खरंच तो रियाजही आताच्या तास दीड तास मी आता अजूनही करू शकते परफॉर्मन्स. मला आवडतं करायला. सो तो उपयोगी पडतो. सगळ्यात पहिले गोपीजींबरोबर केलेला रियाज आणि मग तो आता कसा पुरवत पुढे चाललाय. हो, असं म्हणतात ना की तरुण वयामध्ये तुम्ही केलेला रियाज हा तुमचा सेव्हिंग्ज अकाउंट असतो आणि ती पुंजी तुम्हाला पुढपर्यंत पुरत असते. आणि हे तू किती वेळेला बोलून दाखवलंयस की त्या काळातला रियाज आज माझ्या कामी येतोय. हे वाक्य मी तुझ्या तोंडून कायम ऐकलेलं आहे. खरंच आहे, कायम ऐकलेलं. पण आता अभिनयाच्या रचनांबद्दल जर आपण बोलत असू तर असं वाटतं की वयानुसार अभिनयाच्या रचनांमधली एक खोली, मॅच्युरिटी, विचार करण्याची क्षमता हे कलाकाराचं वाढत जातं. म्हणजे आज आता मोहे मन लाग्यो छंदचं उदाहरण घेऊ की परवाच्या आपल्या प्रॅक्टिस सेशन मध्ये आम्ही असं तू करत होतीस आणि तुझ्या दृष्टीने तू एक करत होतीस, प्रॅक्टिस करत होतीस, पण आम्हाला असं एक काहीतरी दैवी बघितल्यासारखं वाटत होतं. ह्याचा कुठेतरी संबंध वयाबरोबर जी मॅच्युरिटी वाढते किंवा वयाबरोबर एक जीवनाचं जे अंडरस्टँडिंग येतं त्याच्याशी ह्याचा नक्कीच संबंध असतो. तर असं तुला कधी वाटतं की अरे मी तरुण असताना जर मला ही मॅच्युरिटी असती किंवा जर हे मी करू शकले तर त्या काळात मी काय केलं असतं? निश्चित वाटतं, अगदी निश्चित वाटतं. कारण मी आता जे करू शकते त्याच्या मागचा जो विचार आहे किंवा जो आपोआप मनामध्ये निर्माण झालेला विचार आहे तो कष्टसाध्य होऊ शकला असता का असं मला खूप वाटतं. आणि मला शकला असता कष्टसाध्य, आय रिअली म्हणजे अभ्यास करूनच त्याचा अभ्यास करून किंवा माझं म्हणावं तसं वाचन नव्हतं तेव्हा, मला वेळच नाही मिळाला ना इतक्या सगळ्या गोष्टींमधनं. त्यामुळे जर माझं वाचन वाढलं असतं किंवा जर मी अजून खूप भारतात इकडे तिकडे जाऊन सगळ्या ज्येष्ठ गुरूंचे कार्यक्रम पाहिले असते तर कदाचित मला वाटतं की ते माझ्यामध्ये कुठेतरी झिरपलं असतं, जे मला नाही करायला मिळालं. पण ते मला निश्चितपणे असं वाटतं की जर का मला ते करायला मिळालं असतं तर त्या काळातलाही माझा अभिनय खूप चांगला झाला असता. कारण ठोस अभिनय, नाट्याधिष्ठित अभिनय, एकूण ठुमरी भजन मधला अभिनय हा माझ्या अभिनयावर माझ्या आईनी पण खूप कष्ट घेतले. कारण आई नाटकं दिग्दर्शित करायची. हा एक वेगळा भाग झाला. पण तरी सुद्धा एक मॅच्युरिटी तू जी म्हणतेस
किंवा जो पोटातून अभिनय येणं जे तू म्हणतेस तो या सगळ्या आजूबाजूच्या सामग्रीनी नक्की आला असता असं मला वाटतं, जो मला नाही करायला मिळाला. पण तरी मला असं वाटतं की एका वयाच्या एका टप्प्यावरती आपल्याला एक जीवनाकडे बघण्याचाच एक सुंदर जो एक समग्र दृष्टिकोन मिळत असेल, म्हणजे आता मी मिळत असेल असं म्हणते बिकॉज आय एम स्टील नॉट देअर, तर तोच कुठेतरी तुझ्या अभिनयातनं आम्हाला आजकाल बघायला मिळतो. आणि असं वाटतं की हे एक इतकं असं जीवनाचं एक आनंद निधान असं आहे की स्टेजवरती तिथे ती रचना करत असताना तुला काय अनुभूती होत असेल तर ती निखळ आनंदाची अनुभूती आहे. त्याच्यामध्ये कुठे पुढे काय आहे हे आठवणं नाही किंवा आता जे केलं ते कसं झालं त्याचं अनालिसिस नाही, काही नाही, काय अगदी असं एक चिंतनात मग्न असल्यासारखं असं आम्हाला तुझा अभिनय बघताना आजकाल वाटतं. आणि मला असं वाटतं की प्रत्येक टप्प्यावर वाढत असताना स्वतः बरोबर एक कम्फर्ट डेव्हलप करणं, ह्याच्यातनं ह्या स्टेजला तू नक्की आलेली असणार असं मला नक्की वाटतं की लव्हिंग युअर सेल्फ अँड बिईंग कम्फर्टेबल विथ हू यू आर. मी मध्ये एक लेख लिहिला होता की स्वतःवर प्रेम करा. वा. आणि तो मला सर्वार्थानेच योग्य वाटतो. म्हणजे नॉट दॅट की तुम्ही आर्टिस्ट असाल तर, पण तुम्ही एक सर्वसामान्य गृहिणी जरी असाल ना तरी स्वतःवर प्रेम करा. त्या स्वतःवर केलेल्या प्रेमाने कुठेतरी केव्हा तरी पाठीवर शाबासकीची थाप घ्या आणि ती थाप अतिशय डिझर्विंग आहे तुमच्या सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी. तर मला वाटतं की हे खूप आहे योग्य की मला स्वतःकडे मला बघायला आवडतं आणि ते कायम मला असं वाटतं की मी ते स्वतःकडे आनंदाने बघते. पण आता जस्ट होल्ड युअर थॉट देअर, कारण स्वतःवर प्रेम करा म्हणजे लव्ह युअर सेल्फ आणि बी युअर ओन क्रिटिक. हो, ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू. एक उदाहरण देते की आजचा जमाना कसा आहे की यू आर ब्युटिफुल द वे यू आर. आय नो. तुमचं वजन जास्त असू दे, तुमचा ड्रेस सेन्स वेगळा असू दे, तुम्ही कसेही जरी असलात तरी तुम्ही सुंदरच आहात, हे अख्खं जग ओरडून सांगतंय. पण तुम्ही एक डान्सर आहात. हो. आणि जरी तुम्ही स्वतःला सुंदर वाटत असला तरी देखील तुमचं जे वाढलेलं वजन आहे त्यामुळे तुमचे गुडघे रडतायत, तुमची पाठ रडतीये. तुम्ही जरी आज डान्स करू शकत असलात तरी तुमचं शरीर हे रडतंय. तर हे तुझेच शब्द मी रिपीट करतेय खरं सांगायचं तर. पण ह्याच्याकडे तू आजच्या यंगर जनरेशन ला काही दृष्टिकोन देऊ शकतेस का ह्याच्याकडे बघायचा? तू म्हणालीस तसं की यू आर ब्युटिफुल, अशा अर्थाने मी नाही म्हणत प्रेम करा. मी म्हणते की अगदी तुम्ही डान्स ही व्हिज्युअल आर्ट आहे. तन्वी, रूपवती, श्यामा हे वगैरे सगळं सोडून द्या. इतकं काही तुम्ही अगदी ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे तितकं काही तुम्ही असायची गरज नाही. पण व्हिज्युअली एका डान्सरला जेवढं काही लागतं, रूप आणि एकंदर संपूर्ण शरीर यष्टी तेवढी तरी तुमची असलीच पाहिजे. सो स्वतःवर प्रेम करा म्हणजे स्वतःच्या वैगुण्यावर प्रेम नाही करायचं. दुर्गुणावर. वैगुण्य वेगळं आणि दुर्गुण वेगळे. दुर्गुणावर प्रेम नाही करायचं. कारण मग आपण आत्ताची पिढी जी बघतोय ना ते तसं होतंय. स्वतःचं क्रिटिक बना. हे जसं तू म्हणतेस की तुम्हाला कळलंच पाहिजे की हे आपलं चुकीचं घडतंय. तुम्ही जर रियाज केला नाहीत 8 दिवस तर 9व्या दिवशी तुम्हाला हे कळलंच पाहिजे की अरे हे 8 दिवस न केलेल्याचं फळ आहे, त्याचं कुठेतरी मनाला दुःख झालंच पाहिजे. तर मी नाही केला रियाज, आज आले. हा माझ्या म्हणजे स्पष्ट आणि पूर्वीच्या भाषेत बोलायचं ना तर हा निर्लज्जपणा आहे. मी कुठेही इथे निर्लज्जपणा अपेक्षित नाही करत आहे. माझं म्हणणं अंतस्थ वृत्ती तुमची जी आहे तिथे कुठे ती झाकाळू देऊ नका. त्याला सतत प्रोत्साहन द्या. काहीही संकट आली, काहीही शरीराची दुखणी खुपणी आली तर ती होतील बाजूला. कशाने? तर तुमच्या या सकारात्मक विचारात. असं माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे. म्हणजे द वे यू आर. आणि मग तेच स्वतःला पॅम्पर करत बसा असं मला 1% म्हणायचं नाही. म्हणजे ते सर्वसामान्य लोकांच्यासाठी छानच आहे कारण त्यांनी त्यांचा एक सेल्फ एस्टीम वाढतो. अगं मान्य आहे, त्यांचं जीवन सुंदर होतं, हे सगळं मला मान्य. पण डान्सर्स ऍथलीट्स आहेत असं आपण आत्ताच म्हटलं तर आपण ओव्हरवेट ऍथलीट
प्रोफेशनल ऍथलीट नाही बघायला नाही मिळत आपल्याला. दे आर ऑल व्हेरी फिट आणि ते त्यांच्या फिटनेसवरती खूप काम करत असतात. बरोबर. दररोज दररोज. अनेक वर्ष आयुष्यभर बरोबर. करत असतात आणि नाहीतर ते रिटायर होतात. आणि तसंच करायला पाहिजे. डान्सरनी सुद्धा तेच केलं पाहिजे. आता ह्या एका सेन्सिटिव्ह टॉपिकला आपण तोंड फोडलेलं आहेच, तर दुसराही प्रश्न विचारूनच टाकते. तो आहे कलाकाराच्या रिटायरमेंट बद्दल, म्हणजे परफॉर्मिंग कलाकारांच्या रिटायरमेंट बद्दल. तर तुला असं वाटतं का की कलाकारांनी रिटायर व्हावं किंवा त्याच्याबद्दल विचार करावा, किंवा तो निर्णय कशावर बेस्ड असावा, कशावर आधारित असावा? ओके, हे बघ, वय वाढलं की प्रत्येकाच्या मनात हे रिटायरमेंटचे विचार तर नक्कीच येतात. या बाबतीत माझ्या स्वतःसाठी मी काही नियम ठेवलेत. एक 15-20 मिनिटं सलग तत्कार करता येणं, एक 30-40 तरी चक्रा आपल्याला व्यवस्थित घेता येणं, स्टॅमिना पूर्ण, आणि आपण रंगमंचावर उभं राहिल्यानंतर प्रेक्षकांना बघितलं जावं इतकं सुसह्य दिसणं, असे माझ्यासाठी हे सगळे क्रायटेरियाज आहेत. रिटायर तर नक्कीच व्हावं, कारण मी इतके बुजुर्ग कलाकार पाहिलेत, फक्त नृत्यातलेच नव्हेत, अगदी नाट्यक्षेत्रातले, गाण्यातले, वादनातले, की असं लोकांनी त्याच्याबद्दल हळहळ नाही करू की अरे कशाला ना, म्हणजे असं की काय एकेकाळी छान डान्स करत होते आणि आता काय झालंय, असं कोणी म्हणू नये कुठल्याच कलाकाराबद्दल. सो आपल्याला केव्हा रिटायर व्हायचंय हे ज्याचं त्याला कळलंच पाहिजे. आणि मी तर म्हणेन की त्या त्या कुटुंबातल्या लोकांनी, कुटुंब नसेल तर त्या व्यक्तीच्या सिनियर स्टुडंट्सनी सांगण्या इतकं मोकळेपण त्या कलाकारांनी त्या त्या व्यक्तींना दिलं पाहिजे. माझी खात्री आहे की तू काय, तेजस्विनी काय, मला 100% सांगाल की आई आता बास, आता काहीच रंगमंचावर जाऊ नकोस. मी आत्ताच तुम्हाला म्हटलं की आता आपलं मनीषा नृत्यालयाचं 50वं वर्ष आहे. तो कार्यक्रम झाला की मला आवडेल रिटायर व्हायला, तर तू काय नाही म्हटलं? नाही म्हणाल. मग तुम्ही जेव्हा नाही म्हणता तेव्हा मला अजून रियाज करायला पाहिजे, मला अजून थोडं शक्ती मिळवायला पाहिजे, अशी ही ऊर्जा मिळते कदाचित. 100% जेव्हा मला वाटेल की नाही मी तुमचं ऐकणार नाही आता आणि मला रंगमंचावर जायचं नाही, तो परत एक स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन जर तुम्ही तो उघडा ठेवलात, ते तुमचं स्वतःकडे बघता तुम्हाला येत असेल, तर हा प्रश्न अगदी असा चुटकी सरसा बाजूला करता येईल. माझ्या बाबतीत सुद्धा मला असंच वाटलं. म्हणजे प्रत्येकाने ते इंट्रोस्पेक्शन करणं गरजेचं आहे. हो, की नक्कीच. की मी कुठे आहे आणि मी स्वतःला कुठे बघते आणि माझ्याच्यानी काय होणार आहे का नाही होणार आहे. अगदी अगदी कमाल. आता एक शेवटचा प्रश्न घेऊया आई. 40शीच्या उंबरठ्यावर आज असलेल्या नृत्य कलाकारांना, म्हणजे ज्यांना आपण आता युवा कलाकार असं म्हणतो, 40शीच्या उंबरठ्यावर असले तरी, त्यांना त्यांच्या भविष्य काळातल्या करिअर बद्दल तू काय सल्ला देशील? म्हणजे आता आपण ज्या ज्या टॉपिक्सवर बोललो त्यातला सल्ला की कशातला सल्ला म्हणतेस? 40शीच्या उंबरठ्यावर आज जे कलाकार आहेत, तर त्यांच्या पुढे मला असं वाटतं की 40शी ह्याचं एका शब्दात जर का मला वर्णन करायचं असेल तर मी अनसर्टन्टी असं करीन. कारण की पुढे आपल्या हेल्थचं काय होणार आहे, आपल्या जबाबदाऱ्यांचं, ह्या सगळ्याच बद्दल एक खूप अनसर्टन्टी क्रिएट करणारं असं ते वय असतं. तू तुझ्या पॉझिटिव्हिटीतनं, तुझ्या मानसिक प्रभावातनं कसे मार्ग काढलेस आणि कसं सगळं जुळवून आणलंस ह्याच्याबद्दल इतका वेळ आम्ही ऐकून थक्क झालेलो आहोत. पण एक जो आजचा 40शीचा माइंडसेट आहे की आता मी 40 होतीये, मग आता मला अमुक होणार, आता मला तमुक होणार, मग त्याचा माझ्या प्रोफेशनवरती प्रभाव पडणार, आणि हे सगळं मला वाटतं एक इंडस्ट्री क्रिएटेड आहे. म्हणजे त्या इंडस्ट्रीजनी आपल्या मनाचा ताबा घेऊन ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पुढे ठेवलेल्या आहेत की बघा तुम्हाला आता हे असं होणार आहे. तर तू हे आतापर्यंत सांगितलेलंच आहेस की तुझा त्याच्यावरचा टेक काय? पण माझा सगळ्या या 40शीच्या आसपासच्या लोकांना परत हेच सांगायचंय की होणाऱ्या गोष्टी होऊ देत, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. म्हणजे आपण असं इन अ नटशेल आपण असं म्हणूया का त्याला की
ते तुम्ही त्याची जाणीव असू दे, हां. त्याच्यावरती तुम्ही ऍक्शन घ्या, पण त्याचा बाऊ करू नका. त्यात अर्थात तो बागुलबुवा तयार करू. हो ना. आणि तो बागुलबुवा तू म्हणालीस तसं आजूबाजूचे लोक जास्ती करतात. म्हणजे मी तुला म्हटलं तसं की माझ्या वयाच्या बायका गुडघे धरून बसतात किंवा पायऱ्या उतरताना असे कठडे धरून हळू उतरतात. म्हणून मी त्यांना असं म्हणत नाही की तुम्ही असं तसं करू करू नका. नका. त्यांच्या जो काही त्यांचा कम्फर्ट असेल तसं त्यांनी वागावं. त्याच्यातून मी काय शिकावं की मी जसे पूर्वी धडाधडा जिने उतरत होते तसं मी उतरू नये हे मी शिकावं. पण म्हणून मला असं होईल का असं म्हणून मी त्या भीतीने जर पावलं टाकायला लागले तर मी आयुष्यभर भीतीत राहील. खरंय. सो माझं म्हणणं की तुम्हाला ते होऊ दे ना. त्याच्या भोवतीची आधी जागरूकतेची गरज नाही. जागरूकता कशात पाहिजे जे मी आता एवढा वेळ बोलले त्याच्यामध्ये बरोबर. की टेक्निकमध्ये बघा, विचारांमध्ये बघा. पण असं सगळ्या आजूबाजूच्या घडणाऱ्या गोष्टींचे जर का तुम्ही त्या भीती घेत त्याचं वाढलात, दडपण आपल्या तर मनावर मग ते येतं राहतच ना कुठेतरी आपल्या मनात. आपण काही देव नाही सगळ्या गोष्टी मनाआड करायला आणि विचाराआड करायला, नाही अगदी का? बरोबर. सो मला वाटतं घडणाऱ्या गोष्टी घडू देत, त्याला समर्थतेने तोंड द्या आणि बाजूला करा आणि पुढे जा. गो विथ द फ्लो. 100%. वंडरफुल. आई, तुझा स्वतःचा आहार, विहार, दिनचर्या, आत्मपरीक्षण, आत्मबल, मनोबल, ह्या सगळ्याची तू आम्हाला इतकी सुंदर प्रचिती दिलीस आत्ता. आणि एक असा रोडमॅपच क्रिएट केलास असं मी म्हणेन की जर का तुम्हाला मनीषाताईंच्या सारखं 70व्या वर्षी नाचायचं असेल तर तुम्हाला आजपासनं मनीषाताईंसारखं वागायला लागेल. आणि वागणं म्हणजे काय तर इतक्या गोष्टींचं पालन करणं आणि त्या तऱ्हेने आपली एक लाईफस्टाईल डेव्हलप करणं आणि मेंटेन करणं. खरंच मला इतकं छान वाटतंय की आज आपण ह्या विषयावर इतके विस्तृतपणे बोललो आणि कुठलाही हातचा न राखता अजिबात जे मनात आलं ते सगळं बोललो. आणि मला खरंच ह्याचं खूप बरं वाटतंय की ह्या विषयाला आत्ता तोंड फुटतंय. आणि आमचे सगळेच गेस्ट येऊन ह्या विषयांवरती इतक्या खुलेपणाने बोलतायत. आई, तू वेळ दिलास ह्याच्याबद्दल तुझे आभार मानणं हे माझं तुझी शिष्या म्हणून कर्तव्य आहे. पण तुझी मुलगी म्हणून आय जस्ट वॉन्ट टू गिव्ह यू अ टाईट हग. आणि नमस्कार करते. ऑल द व्हेरी बेस्ट. आणि शांभवी, मला तुला सांगायला खूप आवडेल की या विषयावर अगं मी पहिल्यांदाच बोललीये आणि मला खूप आवडलं. तुम्हाला आत्ता सकाळी ते प्रश्न थोडेसे असे उडत उडत सांगितलेस, पण मला असं वाटतं की बोलायलाच पाहिजे होतं. सध्याच्या मुलींना खूप गरज आहे ग. ती सकारात्मक ऊर्जा मिळवा आणि झालं, आयुष्य सुखरच झालं, पुढे जात. पण तुझे खूप खूप धन्यवाद आणि तुझ्या या पॉडकास्टसाठी मनापासून शुभेच्छा आणि आशीर्वाद. थँक्यू सो मच.